कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कणकवलीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला. दुपारच्या सुमारास या पावसानं चांगलं झोडपून काढलं. अचानक बरसलेल्या पावसानं प्रवाशांची तारांबळ उडवून दिली. कोसळत्या पावसात आडोसा घेण्यासाठी धावपळ सुरू झाली. मात्र वाढलेल्या उष्म्यात या पावसानं गारवा दिला. पाहुयात कणकवलीतील ही दृश्य. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.